घेऊची आहे तुका घेऊची आहे रूम तकडे नाही रे मग आमच्याकडचा राहता खय समोर मला सांग ना रेल्वे क्वार्टरच्या बिल्डिंग आहे बघ का माहिती नाही बिल्डिंग ते दिसू झाले हे ते मोठे मोठे होते हो होय रे जबरदस्त कैचो कैचो बाया पपय तो का पपय होय होय घरात लावल्या ना घरात लावला ना ये घरात डाळ का जमी ना मुळा सोडो काय यंदा आंबे नाही आंबे नाही यंदा आंबे नाही कमी आहे होय होय तुका दिसले आंबे मग जांभळण पण नाही जांभळण मवारली अरे कया होय होय आतमध्ये मवारली बाहेर नाही अजून कुठली पण मवारली काढी आहे दुपारच्या काढी अजून झाली होय झाली नाही झाली असती ना तर काढून झाली असती गोड चढा तू चढतं झाडावर ना सगळ्या माडार बिडार माडार आता नाही जमत पहिला चढे ना घराकडून माडा ना त्याकडे बावडी घातल्या ना तो माल जरा बारको बरा आता हे सगळे मोठे नाही होत त्याचे लांब ना एवढे तू काय करतो होय काय करतोय तू काहीतरी करीत असते खय काय करले मजा येईल बाहेर बघू हा बाहेर काय बघत काय नाही बघलं निसर्ग बघत हा बोल ना गो बोल आता गावात कधी असेल नाही गावात नाही आता मुंबई कर दिव्या कर पाईप ओढून ओढून पाणी घेतलेलं